प्रसंग नववा. श्री गणेशाय नमः. येऊनी जरासंधा प्रती, वीर प्रतिज्ञा बोलती, धनुष्ये वाईली हाती, रणी ख्याती लावणी, आमुच्या बाणांची प्रौढी केवी, साहतील बापुडी, नेणती युद्धाची परवडी, रणनीरवडी माराची, यादवांचे बळते किती, आम्हा सन्मुख केवी राहाती, नोवरी सांडुनिया पळती, महारथी लोटले. आचांगळी अधिक शब्द, ऐकून उठिला वीर. गद कोपे खवळला हला युध, रणमद चालिला, रागे पेटला प्रबळ, घेतले नांगर मुसळ, नेत्रीहुनी निघती ज्वाळ, परदळ खळबळले, सैन्य आटित हला युध, देखोनी चालिला जरासंध, त्यावरी उठवला वीरगद, द्वंद्वयुद्ध मांडिले, महावीर बळी भद्र, म्हणूनी चालिला दंतवक्र, त्यावरी उठावला सात्विक वीर, येर येरा पडखळले, दोघा झाली दृष्टादृष्टी, घडघडील्या चक्रवाटी, ओढल्या धनुष्यांच्या मुष्टी, दोघे हटी महावीर, रागे पौंड्रके चालिला, त्यावरी कृतवर्मा लोटला, रथरथेंसी झगटला, रथरथेंसी झगटला, गुण सुटला धनुष्याचा, बाण ओढून या ओढी, कृतवर्मा सवेग सोडी, पौंड्रकाचा ध्वज तोडी, पताका पाडी महातळी, ध्वज तोडीला देखोनी, वेगे विंढिला सहा बाणे, हातींचे धनुष्य तोडुनी, पाडिला धरणी कृतवर्मा, कृतवर्मा वीर अंगे, रथावरी चढला, वेगे धनुष्य बाहुनिया, रागे बाण अनेगे वर्षला, पौंड्रक बाणांते तोडित, बाणा मागे बाण सोडित, अलक्ष लक्षुनी भेदित, वीर विख्यात कृतवर्मा, हाती घेऊन 3 बाण, धगधगीत अति दारुण, पौंड्रका तुझ्या घेईन प्राण, पौंड्रका तुझा घेईन प्राण, वेगी विंदान पाहे माझे, पौंड्रक निवारण करी, परी ते अनिवार भारी, एक सारथी यात मारी, 2 उरी आदळले, बाण भेदिले सप्पिच्छेसी, पौंड्रक पाडिला धरणीसी, मूर्छना दाटली त्या कैसी, देह भावासी विसरला, पौंड्रक पडिला मूर्छित, तव धाविन्नला विदुरथ, त्यांते अक्रूर त्वरित, पाचारीत रणभूमी, अक्रूरवीर अति गाढा, रथ आडवा रथा पुढा, घालोनी उठिला वेगाढा, बळे मेढा ओढिला, तुझे नाव तव अक्रूर, दारुण योद्धा नव्हेसी क्रूर, तुझ कोण गणील वीर, रणी धीर न धरवे, जयासी नाही वीर वृत्ती, तयासी अक्रूर गा म्हणती, तुझसी युद्ध ते किती, बाणशिती लाविला, तुझी हृदयीची क्रूरता, समूळ बाणी मी छेदिता, पाहे माझी अक्रूरता, मदगर्विता झाडीन, सुटले दोघांचेही बाण, अति झणत्कारे वाजती गुण, बाणी गगन झाले पूर्ण, सूर्यकिरण झांकुळले, मेघा माझी विजू तळपती, तैशा भाली झळकताती, बाण बाणा आदळती, तिडक्या उठती अंतराळी, षडविकार साही बाण, अक्रूरावरी घाली दारुण, येरी निर्विकार लक्ष साधून, बाणी बाण निवारिले, तिखट उर्मीचिया भाली, सवेची विदुरथ घाली, घाये करीन अबोध भुली, गरजून बोली विंदित, काढिला निजबोध कुऱ्हाडा, गुणी लावणी लोटिला पुढा, भाली सहित तोडिला मेढा, गाढा धनुर्वाडा अक्रूर, घेऊनी क्रोधाचा भाला, रथावरून तो उडाला, निश्चळ नीज शांती विंधिला, भाला तोडिला माझारी, गुप्त होती वासनासुरी, हाणो धावीन नला उरावरी,
सानुभवाची भाली खरी, धीरे निर्धारी विंधिली, भाळी आदळली सत्राणे, विदुरत झणाणीला तेणे, सुरी उडविली कोणे माने, गेली गगना दिसेना, बाण अव्यय काढिला, गुणी अवगुणांचे जोडिला, अक्रूरे कानाडी ओढिला, उडविला हो विदुरथ, बाप अक्रूर वीर राणा, कोणे नेटे सोडिले बाणा, रथासहित उडविला गगना, रणप्रदक्षिणा करविली, बण भेदिला जिव्हारी, विदुरथ पडिला धरणीवरी, डोळा लागली अर्धचंद्री, जेवी खेचरी योगिया, श्वफल्क सात्यक चक्रदेव, कंक सारणादी यादव, यावरी उठावले राजे सर्व, अंगवंगादी कलिंग, बाण सणसणा सुटती, खडगे खणखणा वाजती, रथरथांसी आदळती, वीर गर्जत सिंहनादे, रणी उठिला लोह धुरोळा, तेणे चालो न शके वारा, रणमद चढलासे वीरा, येर येरा हांकिती, बाण बाणांसी आदळती, घाई तिडकिया उठती, तेणे पिसारे पेट घेती, बाण जळती अंतराळी, कारुषे घेऊनी बाण नव, वेगी विधिला चक्रदेव, बाणासरसी घेऊनी धाव, रथावरुनी आसुडिला, चक्रदेवे लवड सवडी, कारुषावरी घातली उडी, येरू सांपडला रथाबुडी, बुद्धी गाढी तेणे केली, अंग चुकवनी वेगेसी, चक्रदेव धरिला केशी, थडग हाणून उराशी, कारुषासी पाडिले, गजारूढ पै विख्यात, अंगराये पेलिला हस्त, चक्रदेवाचा मोडिला रथ, विराखस्त करीतसे, अंगयोद्धा महाबळी, रथरगडी गजातळी, यादवसेना मंडळी, रणरांगोळी करू आला, यादवा माझी कंकबळी, रागे करीत उठिला होळी, अंगासी हाणूनी कपाळी, गजासहित मारिला, कलिंग सैन्यावरी देख, रागे उठिला सात्यक, वीर मारिले अनेक, रणी सैनिक पाडिले, कोप आला कलिंगासी, सात्यकी विंधिला बाणे विसी, एकची बाणे तोडुनी त्यासी, कलिंगासी पाचारिले, गुणी लावणी कुऱ्हाडा, मुकट पाडुनी तोडिला मेढा, धनुष्य घेऊनी उठिला वेगाढा, कलिंग गाढा कोपला, रथ विंधिला मगर तोडी, रथ विंधिला मकर तोंडी, सवेची दोन्ही चाके फोडी, पाडिली सात्यकीची मुरकुंडी, बाणी वितंडी विंधिला, सात्यकी वीर जगजेठी, पडत पडता सवेची उठी, गदा घेऊनिया मुष्टी, कलिंग दृष्टी सूदला, सव्य अपसव्य घोवंडी गदा, न धरत पातला तो योद्धा, कलिंगे तोडिली ते गदा, सात्यकी क्रोधा चढिन्नला, घेऊनी रथाचा पै आंख, वेगे धाविन्नला सन्मुख, कोपे हाणो आला सात्यक, ये रे मस्तक चुकविला, रथाखाली घातली उडी, आंग चुकविले रथाबुडी, कलिंगाचा रथ मोडी, चारी घोडी मारिली, वंगराजा रणप्रवीण, कोपे चालिला घेऊनी बाण, यावरी उठवला सारण, युद्ध दारुण तेथे झाले, भोवता बाणांचा वळसा, सैन्य पाडिले धारसा, बाण भेदिले सपिच्छा, वंगत्रासा पावला, सारणे थोर केला मारू, सारथी आणि मारिले वारू, बाणी भेदिले रहंवरू, आणि दळभारू झोडिला, वीरथ केला वंगराजा, सवेची चढे पट्ट गजा, धनुष्य
वाहोनिया वोजा बाण पैजा घेतले शर सोडिले सारणावरी सारण बाणांते निवारी गजे रथ केला चुरी दांत उरी लाविले रथाखाली घातली उडी गज धरिला शुंडा दंडी सारण सोंडेते मुरडी गजाबुडी रिघाला गज मारावया एक सरे सारण गजा तळी फिरे वंग वर्षता हे शस्त्रे सारणा बाहेर निघो नेदी सारण कोंडिला महावीर यादवदळी हाहाकार ऐकुनी पावला बळी भद्र वृक्ष थोर उपडिला राहे साहे म्हणे वंगाते तेणे वंधिला बाणे शते मुसळ घेऊनी डावे हाते त्या बाणांते निवारिले दक्षिण हाती होता वृक्ष एकेची घाये कपाळ मोक्ष गजनी माला निशेष अधोमुख पडी येला आडवा धाविन्नला केशिक राजा उठावला मुख्य झाला बळी भद्रा सन्मुख दोघे देख खवळले केशिकावरी हलायुध मारा पेटला सुबुद्ध येरीकडे राजे सन्नध यादवांवरी उठावले केशिक राजा अतुरबळी राम मारिल निजहळी गवेषण राजा रणकल्लोळी घेईल समफळी यादवांसी तेव्हा राम माजविल रणनदी तेथेच हु पुरुषार्था मोक्ष सिद्धी कृष्ण दृष्टीची या प्रबोधी सायुज्यपदी निज योद्धे श्रीकृष्णाची या दृष्टी पुढे रणा येता सायुज्या चढे निधडिया वीरा भाग्य चोखडे सायुज्य रोकडे साधिती तेथे द्वंद्व युद्ध अति तुंबळ रणी माजेल रणकल्लोळ एका जनार्दनी रसाळ कथा कलिमल नाशिनी इति श्रीमद्भागवते महापुराणे दशमस्कंदे हरिवंश संहिता सम्मते रुक्मिणी स्वयंवरे युद्धवर्णनं नाम नवमः प्रसंगः। श्रीगोपालकृष्णार्पणमस्तु।